आणि सगळे तुमका ह्या मूळजे गावाविषयी माहिती आहे। ही आमची भूमिकेची जात्रा कशा पद्धतीची तयार जाता। ही माझी मूळ माया भूमिका आदिस्थानी पहिली देवता मोरजेची। ही मोरजेची देवता आदिस्थानी मूळ माया भूमिका जी आहा त्याने हो गावाचो सगळो विकास केल्लो आहा, रचना केल्ली आहा। तर हो गाव पूर्णपणान जो काय गरिबीसून गेल्लो तो श्रीमंतीक सुद्धा तेणीनच हाडलेलो आहा। आणि ह्या देवीन मूळ माया भूमिकेन आज जी काय देवान ह्या गावात ती उत्पत्ती केल्ली आहा त्यांचे सगळो आशीर्वाद आपणाचो दवरलेलो आहा। तर आज जो विषय असो आहा की जो हो ही जात्रेचो उत्सव जो जाता हो जात्रेचो उत्सव पयली आमचे महाजन म्हणजे गावाचे महाजन हे पूर्णपणान आज देवाचो उत्सव बरे भाशेन करून घेत। तर तो उत्सव आता आमचे जे हे महाजन आहात ते बरे भाशेन करून घेतात आणि त्याचप्रमाणे त्या उत्सवाक सांगता सगळे दितात। तर आज खरो आज जे 18 पस्कुरांचो ह्या देवळान पूर्ण सत्कार जाता। सत्कार म्हणजे कसो तांकां पूर्ण आशीर्वाद दिता देव 18 पस्कूर। आणि त्या शिवाय हे 4 मानकारी गांवकार जे वार्षिक तांकां मान येतात ते गांवकार पूर्णपणान आज ह्या देवस्थानाची देखभाल करून आज हो गांव बरे भाशेन आज देवाची सेवा करता, मूळ माये भूमिकेची सेवा करून आज गावाचा रक्षण करण्यासाठी मागणं मागता। आणि आम्ही सुद्धा तितून सहभागी जावन आज देवीकडे मागणं मागतो, पहिली गावाचा बरा जावचा नंतर आमचा असं मागणी करून आमचो हो विषय सोपयता।